कमान बोलतेस ना? येस, फायनली आम्ही चाललोय गरबासाठी. सो आय एम सो एक्सायटेड. बट मिस्टर तेजस क्लिअर नाही होत आहे. एवढ्या काळोखात ब्लॉग बोल गजब बेइज्जती है. लॉंगकडे एक लॉंग ड्राईव्ह झाली ना. कुठे झालो मग? मागे मला गाड्या भेटतील का इथे? मेकअपचा फायदा काय? Done with Garba. Your face is very tired now. कसं वाटलं बे? A few moments later. बस कर, किती फोटो काढशील? ती गरज आहे माझी फोटोज. जे की तू चिडतोस माझ्या, ते नुसता चिडतो काढायचा. अच्छा, मी चिडतो. यो ब्रो यो. हा चल. चिडले गुस्सा. हे काय होतं? फुसफुस. फुसफुस. If I